Good morning, all of you. So, in the last period, we can completed the diffraction due to single slit. हे आपलं पूर्ण झालं होतं आणि त्याच्या दोन कंडिशन होत्या. पहिली कंडिशन लिहून टाकतो मी इथं, ए साइन थिटा बरोबर एन लॅम्बडा. पहिली कंडिशन होती लावायचं कंडिशन फॉर मिनिमा, कंडिशन फॉर मिनिमा. आणि दुसरी जी कंडिशन होती ती ए साइन थिटा बरोबर एन प्लस वन हाफ मल्टिप्लाइड बाय लॅम्बडा. दुसरी कंडिशन होती एन प्लस वन हाफ मल्टिप्लाइड बाय लॅम्बडा, एन प्लस और मायनस वन हाफ मल्टिप्लाइड बाय लॅम्बडा. आणि या दोन्ही कंडिशनचा मी तुम्हाला एवढा असा एक छोटा डिफ्रॅक्शन पॅटर्न दाखवता. आहे बघा इथे बघा, हे असं वर होतं, का हे असं होतं, हे असं होतं, बरोबर का, हे असं, हे डिफ्रॅक्शन पॅटर्न मी दाखवता. आणि मग मला सांगा, आज मला काय काढायचं आहे, द डिस्टन्स बिटवीन दोन आपल्याला वाईट काढायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काय करायचं आपल्या लक्षात, आजच्या पिरियडमध्ये काय करायचं आहे, द डिस्टन्स बिटवीन मॅक्झिमा आणि मिनिमा. फर्स्ट मॅक्झिमा, फर्स्ट मिनिमा. हा कोण आहे, फर्स्ट मॅक्झिमा आहे, त्याला सेंट्रल मॅक्झिमा म्हणतो आपण. काय म्हणतो सांगा, सेंट्रल मॅक्झिमा. सेंट्रल मॅक्झिमा आणि मिनिमा याच्या डिस्टन्स कशाने दाखवू आपण सांगा, ऐका, वाईन दाखव, वाईन. कारण वाय हा बऱ्याच ठिकाणी तिने वापरला एक्स्ट्रा, वाईन दाखवला. आणि पूर्वी एक्स वापरायचं जुन्या सिलेबसमध्ये, आता काय वापरायचं सांगा, वाईन. बघा मग हे काय करायचं, डिस्टन्स बिटवीन फर्स्ट मॅक्झिमा आणि मिनिमा, हे डिस्टन्स कसं काढायचं आलं. आणि हे काढण्यासाठी मी काय उपयोग करणार माहिती का, बाय युजिंग द सम डायग्रामचा उपयोग करावा लागणार आपला. आणि या डायग्राममध्ये काय केले बघा आपण, तुम्हाला सांगतोय का, हो का. फर्स्ट, द सनलाइट इज ऑन द स्लिट विड्थ ए, द सनलाइट इज ऑन द स्लिट विड्थ ए, दॅट रेज आर अगेन इन्स्टेड ऑन द लेन्स. हे रेज परत कशावर पडले सांगा, लेन्सवर पडले. अँड दॅट लेन्सेस रेज, म्हणजे लेन्समधून आलेले रेज, दे कॅन कॉन्झर्व्ड ॲट सेंट्रल पोझिशन वी कॉल्ड P0. हो का, ह्या P0वर एकत्र आले. मराठीमध्ये भिंगाच्या काचेतून प्रकाश किरण हातावर टाकली तर मराठीमध्ये असं पोळतं इथं सेंट्रलला. आपण भिंग जर असं वर धरला आणि इथं पोळतं, तसं हा सेंट्रल मॅक्झिमम आहे. आणि देन ड्यू टू डिफ्रॅक्शन, हो का, हे जे ऑब्स्टॅकल आहे तिथं ऑब्स्टॅकल आहे, इथं ऑब्स्टॅकल आहे, यांच्या कॉर्नरवर पडल्यानंतर द रेज कॅन डिफ्रॅक्ट, हो का, रेज कॅन डिफ्रॅक्टेड अँड वी गेट, हो का, इथं कोण मिळाला लक्षात, मिनिमा मिळाला. म्हणजे हा कोण मॅक्झिमा आणि हा कोण मिनिमा. आणि या दोघातलं अंतर किती आहे सांगा, वाय आहे, वाय. दॅट कॅन डिटरमाइन, आपल्याला काय करायचं आहे, डिटरमाइन करायचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला प्रश्न आहे 2 मार्काचा, डिरान एक्सप्रेशन फॉर द डिस्टन्स बिटवीन फर्स्ट मिनिमा अँड फर्स्ट मॅक्झिमा अँड फर्स्ट मिनिमा, यातलं डिस्टन्स काढा, यातलं डिस्टन्स काढा. किती मार्काचा क्वेश्चन आहे, 2 मार्काचा, सोपं आहे, काय विशेष नाही. सुरुवात करूया मिनिमासाठी. व्हॉट इज कंडिशन फॉर मिनिमा, बोला सरावाने, व्हॉट इज द कंडिशन फॉर, सुरुवात म्हणायचं, वी नो दॅट म्हणायचं, वी नो दॅट द कंडिशन फॉर मिनिमा. इकडे बघा, ए साइन थिटा बरोबर एन लॅम्बडा, ए साइन थिटा बरोबर काय सांगा, एन लॅम्बडा. बट देअर फॉर साइन थिटा बरोबर आहे का, साइन थिटा बरोबर, साइन थिटा इज इक्वल टू एन लॅम्बडा डिवाइड बाय कोण आलं, ए आलं. साइन थिटा बरोबर काय सांगा, एन लॅम्बडा, काय आलं, साइन थिटा बरोबर एन लॅम्बडा डिवाइड बाय कोण आलं सांगा, ए आलं. एनी डाऊट, शंका आहे का, नाही. बट ऐका, धिस अँगल इज व्हेरी स्मॉल, हा अँगल असेल, हा अँगल असेल, हा काय सांगा व्हेरी स्मॉल आहे, हो का. ह्या वरनं ही स्लिट विड्थ आहे आणि अगदीच जरा थोडेसे असे वळलेले आहेत, म्हणजे हा अँगल काय सांगा व्हेरी स्मॉल आहे. अँगल इज व्हेरी स्मॉल. इफ अँगल इज व्हेरी स्मॉल देन आय कॅन टेक केअर साइन थिटा इज इक्वल टू थिटा. जर अँगल काय असेल व्हेरी स्मॉल असेल तर काय घ्यायचं, साइन थिटा इज इक्वल टू थिटा घ्यायचं. आणि साइन थिटा इज इक्वल टू थिटा घेतला तर काय ना सांगा, थिटा इज इक्वल टू एन लॅम्बडा डिवाइड बाय कोण आलं, ए आलं. थिटा इज इक्वल काय, एन लॅम्बडा डिवाइड बाय कोण आलं सांगा, ए आलं. एन लॅम्बडा डिवाइड बाय कोण आलं सांगा, ए आलं. पण तुम्हाला माहित आहे एन म्हणजे आता कोण आहे सांगा, फर्स्ट आहे, फर्स्ट पहिली मिनिमा आहे आपली, काय सांगा ओळलेली, काय सांगा पहिली मिनिमा आहे. म्हणून काय ठेवतो, एन बरोबर काय ठेवायचं, 1 ठेवूया. एन इज इक्वल काय ठेवायचं सांगा, 1. सो अबव इक्वेशन बिकम थिटा इज इक्वल टू लॅम्बडा डिवाइड बाय ए. नाव कॉल इक्वेशन नंबर 1. थिटा इज इक्वल काय सांगा, लॅम्बडा डिवाइड बाय ए आलं. थिटा इज इक्वल काय सांगा, लॅम्बडा डिवाइड बाय ए आलं. एनी डाऊट, पुन्हा मला शंका आहे, काय सांगा, थिटा इज इक्वल टू लॅम्बडा डिवाइड बाय ए. दिस इज द फर्स्ट इक्वेशन मिळालं. कसं केलं,
we know that the condition for minima, a sin theta is equal to n lambda. But so sin theta is equal to n lambda divided by a कोण आहे सांगा, स्लिट विड्थ आहे. a कोण सांगा, स्लिट विड्थ. n म्हणजे नंबर ऑफ मिनिमा, n म्हणजे कोण सांगा, नंबर ऑफ मिनिमा. पण आपल्याला माहिती आहे हा थिटा व्हेरी स्मॉल आहे, किंवा हा थिटा काय सांगा, वर जरा वळलेत ना रेस, प्रकाश किरण जरा वळलेत, म्हणजे थिटा काय सांगा, व्हेरी स्मॉल आहे. म्हणजे साइन थिटा इज इक्वल टू काय घेऊया आपण, थिटा. इफ द अँगल इज व्हेरी स्मॉल, साइन थिटा इज इक्वल टू थिटा. सो थिटा इज इक्वल टू n लॅम्बडा डिवाइड बाय a. But first minima, so n is equal to 1. So theta is equal to lambda divided by a. Now call equation number 1. Any doubt? शंका कोणाच्या मनामध्ये नाही. ओके. Also find. हा जो फाइंड आहे की नाही, हा थिटा आहे, हा थिटा आहे. Also find we can here tan theta. What is the value of tan theta? Tan theta is also we find tan theta is equal to. आता हा जो थिटा आहे ना, हा थिटा असेल किंवा हा थिटा असेल. What is the value of tan theta? tan theta काय म्हणतो बघा, अपोजिट साइड डिवाइड बाय ॲडजसंट साइड. आता बरोबर आहे का, हा थिटा आहे, हा थिटा आहे, ह्या थिटा आहे का, हा इथे गेला आहे, हा इथे गेला. ह्या दोघांच्या साईडला अपोजिट साइड कोण आहे सांगा, वाय. अपोजिट साइड कोण सांगा, वाय घेतली आपण. डिवाइड बाय ॲडजसंट साइड, ही आहे खालची साइड, ॲडजसंट साइड कोण सांगा, डी. म्हणजे tan theta इज इक्वल टू वाय डिवाइड बाय डी. अपोजिट साइड डिवाइड बाय ॲडजसंट साइड, opposite side divided by adjacent side. So what is the value of tan theta? Tan theta is equal to y divided by d. Tan theta is equal to काय सांगा, y divided by d. But theta is very small. परत theta is equal to काय सांगा, very small झाला. जर theta is equal to very small झाला तर tan theta is equal to काय ठेवा सांगा, theta ठेवा. tan theta is equal to काय सांगा आपण, theta ठेवा. पण काय सांगा, tan theta is equal to y upon d. Opposite side divided by adjacent side. मान्य. But tan theta is equal to काय ठेवला आपण, theta ठेवला. tan theta इक्वल थीटा ठेवला तर हे इक्वेशन काय होणार, इथे घेऊया आपण. आता हे बघा, इथे घेऊया आपण, इथनं खाली हो इथे घेऊया. बघा इथं tan theta इक्वल थीटा ठेवला म्हणजे काय सांगा, थीटा इज इक्वल टू, बघा थीटा इज इक्वल टू y डिवाइड बाय d. ह्याला इक्वेशन नंबर 2. पहिल्या इक्वेशन मध्ये कोण आलं, थीटा इज इक्वल टू y लॅम्बडा डिवाइड बाय a आलं. थीटा इज इक्वल टू काय, लॅम्बडा डिवाइड बाय a आलं. नाउ कॉल इक्वेशन नंबर 1. बट इन सेकंड इक्वेशन थीटा इज इक्वल टू y अपॉन d. नाउ कॉल इक्वेशन नंबर 2. So equation 1 and 2 both are the same. So equation 1 and 2 both are the same. Now equating on both sides. दोन्ही इक्वेट करा. काय ना सांगा, y डिवाइड बाय d बरोबर लॅम्बडा डिवाइड बाय a. y डिवाइड बाय d बरोबर काय सांगा, लॅम्बडा डिवाइड बाय a. म्हणून y इज इक्वल टू, बघा y इज इक्वल टू लॅम्बडा d डिवाइड बाय a. This formula gives, ऐका, this formula gives the distance, वेगळा कलर आपण इथे रंगीत करून ठेवूया. हो का, this formula gives the distance between first maxima and first minima. पहिली मॅक्झिमा आणि पहिल्या मिनिमामधलं अंतर किती आहे सांगा, y बरोबर लॅम्बडा d डिवाइड बाय a. Where lambda is called as the wavelength of light. Where lambda is called as the wavelength of light. Capital D is called as the distance between source and screen. Capital D is called as distance between source and screen. And small a is called as a, ऐका, ह्याला म्हणायचं width of the, width म्हणायचं. काय म्हणायचं सांगा, width म्हणायचं. Any doubt? What is formula for y? y बरोबर lambda d divided by a. फक्त आता एक लक्षात, समजा ही झालं पहिल्या मिनिमत झालं, दुसऱ्या मिनिमतला अंतर पाहिजे असेल तर ऐका, ही झाली पहिली मिनिमा, दुसरी मिनिमा, तिसरी मिनिमा. तसं पाहिजे असेल तर इथं असं लिहूया आपण, इथं लिहूया y n लिहूया. y n बरोबर काय लिहूया सांगा, y n बरोबर दिसते का बघा तुम्हाला. y n बरोबर काय येणार, n लॅम्बडा d डिवाइड बाय a. y n बरोबर काय सांगा, n लॅम्बडा d डिवाइड बाय a. आलं लक्षात. इथं लिहायचं n बरोबर 1 2 3. n बरोबर काय सांगा, 1 2 3. म्हणजे तुम्हाला कुठल्याही याचा डिस्टन्स काढता येईल. लक्षात, पहिल्यातला बघा, पहिल्यातलं पाहिजे असेल 1 ठेवा, दुसऱ्यातलं पाहिजे असेल 2 ठेवा, तिसऱ्यातलं पाहिजे असेल 3 ठेवा. आणि वी कॅन फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्टन्स फॉर फर्स्ट मॅक्झिमा, फर्स्ट मिनिमा, सेकंड मिनिमा, थर्ड मिनिमा. कुठलाही डिस्टन्स काढू शकता. y n बरोबर काय सांगा, n लॅम्बडा d डिवाइड बाय a. ह्यालाच एक शब्द वापरू, इथं लिहूया परत y n बरोबर, इथं लिहूया आपण y n बरोबर, इथं लिहा
वाय एन बरोबर ऐका एन डब्ल्यू म्हणतो एन डब्ल्यू. वाय एन बरोबर दुसरा शब्द काय वापरला सांगा एन डब्ल्यू. हो का वाय एन बरोबर काय सांगा एन डब्ल्यू. एन म्हणजे नंबर ऑफ मॅक्झिमम मिनिमा. एन इज कॉल्ड नंबर ऑफ मिनिमा. एन इज कॉल्ड नंबर ऑफ मिनिमा. एनी डाऊट. आत्ता जी काढला पण बानो कुठल्या मेथडने काढला ट्रिग्नोमेट्री मेथडने काढला. काय काय काढलं पहिला ए साइन थीटावर एन लॅम्बडा ठेवलं. साइन थीटावर एन लॅम्बडा डिवाइड बाय ए ठेवलं. साइन थीटा इफ अँगल इज व्हेरी स्मॉल साइन थीटा इक्वल थीटा ठेवलं. थीटा बरोबर एन लॅम्बडा ए डिवाइड बाय ए ठेवलं. एनची व्हॅल्यू 1 ठेवली. थीटा बरोबर लॅम्बडा डिवाइड बाय ए ह्याला इक्वेशन नंबर 1 दिलं. परत टॅन थीटा ह्याच्यातला टॅन थीटा काढला. टॅन थीटा इज इक्वल वाय डिवाइड बाय डी बट टॅन थीटा इज व्हेरी स्मॉल सो थीटा टॅन थीटा इज इक्वल थीटा ठेवलं. थीटा इज इक्वल वाय डिवाइड बाय डी घेतलं. नंबर दिला 2 दिला. ह्याला इक्वेशन 1 म्हणतो ह्याला इक्वेशन 2 म्हणलं. इक्वेशन 1 and 2 इक्वेटिंग ऑन बोथ साइड्स. वाय बरोबर लॅम्बडा डी हो का वाय डिवाइड बाय डी बरोबर लॅम्बडा डिवाइड बाय ए म्हणून वाय बरोबर लॅम्बडा डी डिवाइड बाय ए घेतलं. पण आपला एन हे डिस्टन्स कोण आलं फर्स्ट मॅक्झिमा अँड फर्स्ट मिनिमा. पण फर्स्ट मॅक्झिमा सेकंड मिनिमा पाहिजे असेल तर एनची व्हॅल्यू इथं 2 ठेवा. एनची व्हॅल्यू 3 ठेवा आणि मग काय फॉर्म्युला हो का वाय एन बरोबर डिस्टन्स फॉर एनथ मिनिमा डिस्टन्स फॉर एनथ मिनिमा एन डब्ल्यू घ्या. एनची व्हॅल्यू काय ठेवा 1 2 3. एनची व्हॅल्यू काय ठेवा 1 2 3. हे जी व्हॅल्यू मिळाली ह्याला म्हणायचं डिस्टन्स बिटवीन द फर्स्ट मॅक्झिमा अँड सेकंड मिनिमा थर्ड मिनिमा फोर्थ मिनिमा. पण मला तुम्हाला समजा बाळानो हे पाहिजे असेल तर सांगा मला काय करणार. डिस्टन्स बिटवीन तर लिहूया आपण बघा काय लिहूया द डिस्टन्स बिटवीन 2 मॅक्झिमा 2 मिनिमा म्हणजे हो का तुम्हाला दाखवतो. हे हो का इथं बघा इथं बघा हे आणि हे डिस्टन्स हो का इथं वेगळ्याकडून दाखवतो. हो का हे पांढऱ्याकडून दाखवतो पांढऱ्याकडून हो का हे डिस्टन्स पाहिजे मला. डिस्टन्स बिटवीन 2 मॅक्झिमा 2 मिनिमा. डिस्टन्स बिटवीन द 2 मॅक्झिमा 2 मिनिमा कसे येणार सोपं आहे का. काय करायचं फक्त वाय बरोबर डिस्टन्स बिटवीन 2 मॅक्झिमा 2 मिनिमा वाय बरोबर ट्वाइस लॅम्बडा डी डिवाइड बाय ए घ्यायचं. कोणत्याही 2 मॅक्झिमेमधलं किंवा कोणत्याही 2 मिनिमेमधलं ह्याला आपण काय म्हणूया फ्रिंज वेट म्हणूया डब्ल्यू दाखवू आपण. डब्ल्यू बरोबर कोणत्याही 2 मॅक्झिमा किंवा कोणत्याही 2 मिनिमा हो का ह्या 2 मॅक्झिमेमधला किंवा हो का इथं बघा ह्या हो का इथं बघा इथं दाखवतो ह्या 2 मिनिमधला हो का ह्या 2 मिनिमधला जे डिस्टन्स येईल त्याला म्हणायचं डब्ल्यू आणि दॅट इज इक्वल काय घ्यायचं फक्त ट्वाइस लॅम्बडा डी डिवाइड बाय ए घ्यायचा. काय घ्यायचं सांगा बघू ट्वाइस लॅम्बडा डी डिवाइड बाय ए द डिस्टन्स बिटवीन 2 मिनिमा और 2 मॅक्झिमा. डिस्टन्स बिटवीन 2 मिनिमा और 2 मॅक्झिमा वी कॅन टेक केअर ट्वाइस लॅम्बडा डी डिवाइड बाय ए. ह्या 2 कॉन्स्टंट लॅम्बडा वेवलेंथ ऑफ मोनोक्रोमॅटिक वेवलेंथ ऑफ एनी सोर्स कॅपिटल डी डिस्टन्स बिटवीन सोर्स अँड स्क्रीन कॅपिटल डी डिस्टन्स बिटवीन सोर्स अँड स्क्रीन आणि ए काय घ्यायचं स्लिट विड्थ. काय घ्यायचं सांगा ए काय घ्यायचं सांगा स्लिट विड्थ. एनी डाऊट शंका आहे. आता एक छोटा पॉईंट या टॉपिकमधला आपला संपला टॉपिक हा आणि या टॉपिकमधला एक छोटा पॉईंट घ्यायचा आहे. त्या पॉईंटचं नाव आहे माझ्या डिफरन्स बिटवीन. आतापर्यंत जे शिकवलं की नाही मी आतापर्यंत जे तुम्हाला शिकवलं त्याच्या आधारे तुम्ही मला काय सांगायचं आहे माहिती आहे का. आतापर्यंत जे शिकवलं त्याच्या आधारे काय करायचं आहे द डिफरन्स बिटवीन इंटरफरन्स अँड डिफ्रॅक्शन. कोण सांगताय बघणार आहे मी. हू हॅव टेल मी बानो हू हॅव टेल मी द डिफरन्स बिटवीन इंटरफरन्स अँड डिफ्रॅक्शन. इथं लिहूया आपण इंटरफरन्स आणि ह्या बाजूला लिहूया लक्षात डिफ्रॅक्शन. काय लिहूया सांगा इथं डिफ्रॅक्शन. हा एका बाजूला इंटरफरन्स एका बाजूला कोण सांगा डिफ्रॅक्शन. संपला पॉईंट. एकच पॉईंट घ्यायचा आपला. फर्स्ट ह्याची सांगा डेफिनेशन. ह्याची सांगायची काय सांगा बघू डेफिनेशन. कोण सांगताय फर्स्ट डेफिनेशन द फेनॉमेनॉन ऑफ ॲडिशन or cancellation. The phenomenon of addition or cancellation due to superposition of light waves called as interference. Here काय म्हणा सांगा the phenomenon of bending of light waves around a corner of an obstacle due to encroachment of geometrical shadow
ड्यू टू एन्क्रोचमेंट ऑफ जॉमेट्रिकल शॅडो इज कॉल्ड एज डिफ्रॅक्शन. एखाद्याला पाठ झाले साध्या शब्दात लिहून चालतं बरं का. इथं म्हणला मिक्सिंग ऑफ लाईट वेव्हज इज कॉल्ड एज इंटरफरन्स. चालतंय. मिक्सिंग ऑफ लाईट वेव्हज इज कॉल्ड एज इंटरफरन्स. इकडे म्हणला बेंडिंग ऑफ लाईट वेव्हज, इकडे म्हणला बेंडिंग ऑफ लाईट वेव्हज इज कॉल्ड एज डिफ्रॅक्शन म्हणला तरीही चालतंय, काय अडचण नाही. ओके, हा झाला पहिल्या वेळेला. दुसरा पॉईंट बघा. आता दुसरा पॉईंट काय सांगणार ऐका. इन इंटरफरन्स ब्राईट अँड डार्क बँड्स, ब्राईट अँड डार्क बँड्स, इन इंटरफरन्स द ब्राईट अँड डार्क बँड्स. इन डिफ्रॅक्शन देर इज अ मॅक्झिमा, आणि बोला मला सांगा, देर इज अ मॅक्झिमा अँड मिनिमा. देर इज अ मॅक्झिमा अँड मिनिमा. याच्यामध्ये ब्राईट अँड डार्क बँड असतात, याच्यात मॅक्झिमा अँड मिनिमा असतं. नेक्स्ट, द डिस्टन्स बिटवीन टू ब्राईट बँड इज इक्वल टू डिस्टन्स बिटवीन WB बरोबर WD असतं. डिस्टन्स बिटवीन टू ब्राईट बँड इज इक्वल टू डिस्टन्स बिटवीन द टू डार्क बँड. द फ्रिंज विड्थ फॉर ब्राईट बँड इज एक्झॅक्टली इक्वल टू फ्रिंज विड्थ फॉर डार्क बँड. बट इन दॅट द फ्रिंज विड्थ फॉर मॅक्झिमा, मॅक्स लिहितो, इज नॉट इक्वल टू फ्रिंज विड्थ फॉर मिनिमा. याची फ्रिंज विड्थ आणि याची फ्रिंज विड्थ काय सेम असत नाही. याची फ्रिंज विड्थ ऐका, मॅक्झिमा आणि मिनिमा दोघांच्या मधलं अंतर आहे की नाही, हे काय असमान असतं, समान नसतं. लक्ष ठेवा. हा पुढं. नेक्स्ट चौथा, इंटेन्सिटी ऑफ टू ब्राईट बँड और टू डार्क बँड आर सेम. The intensity for two bright band or two dark band are same. हे लिहायचं. Intensity for two maxima or two minima are different. बघा काय सांगतो, हे बघा कसं असतं, हे बघा ह्याच्यात कसं असतं बघा, असा वर असतो खाली खाली जातं. इंटेन्सिटी कमी होत जाते. इंटेन्सिटी काय सांगा, कमी होत जाते. म्हणून लक्षात, इंटेन्सिटी फॉर टू मॅक्झिमा और टू मिनिमा आर डिफरंट. And the last point, शेवटचा ऐका, फॉर इंटरफरन्स देर आर टू सोर्स, दोन सोर्सची आवश्यकता आहे. फॉर डिफ्रॅक्शन देर आर ओनली वन सोर्स. अजून एक सांगू शकतो आपण बघा, ह्याच्यामध्ये दोन सोर्स असतात, ह्याच्यामध्ये फक्त एकच सोर्स असतो. लक्षात. आणि सहावा पॉईंट सांगूया ऐका, स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न मस्ट बी डन. म्हणजे काय, इथं नेसेसरी फॉर स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न, स्टेडी इंटरफरन्स पॅटर्नची गरज आहे. म्हणजे काय माहिती का, सीएम बनाकेची गरज आहे. स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न मस्ट बी डन. आणि सांगायचं स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न नॉट नेसेसरी, ह्याला काही गरज नाही. टू सोर्सेस, टू ब्राईट, इक्वल, क्लोज टू असं काय भानगड येतात. टू इट नॉट नेसेसरी, याची गरज नाही. लक्षात. नाव यू विल आस्क द क्वेश्चन फॉर, टॉपिक संपला आपला. नाव यू विल आस्क द क्वेश्चन फॉर 2 मार्क्स. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन इंटरफरन्स अँड डिफ्रॅक्शन? फर्स्ट, definition. Second, in interference there is a bright band, dark band. In diffraction there is a maxima and minima. In interference the distance between two bright band and the distance between two dark band are equal. In diffraction the width of maxima or minima are different, ते कमी जास्त असतं. Next, intensity of two bright band or two dark band are same. Intensity of two maxima or two minima are different. The two sources must be, इथं कोणत्याही दोन सोर्स राहतात इंटरफरन्स असते. The two only one source is must. एका सोर्सवर आपल्याला काय मिळतो, इंटरफरन्स मिळतो. आणि स्टेडी इंटरफरन्स इज नेसेसरी. काय म्हणता, कंडिशन फॉर स्टेडी इंटरफरन्स इज नेसेसरी, म्हणजे स्टेडी इंटरफरन्स असण्याची आवश्यकता आहे, म्हणजे सीएम बनाकेची आवश्यकता आहे. स्टेडी इंटरफरन्स इज नॉट नेसेसरी, स्टेडी इंटरफरन्सची आपल्याला आवश्यकता नाही. ओके, इथं हा टॉपिक संपलेला आहे. आता यातला रिझॉल्विंग पॉवर नावाचा एक जो पॉईंट आहे, मायक्रोस्कोप आणि टेलिस्कोप, हा कोविड-19 मुळे 25% कमी झाला आहे.
त्यामुळे हा टॉपिक इथं क्लिअर केला आहे. जवळपास माझे 9 आणि हे 9, 18, 19 व्हिडिओ झाले असतील. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्याला शंका आहे, ज्याला काय आनंद म्हणजे ज्याला अडचण वाटते, त्यांनी व्हॉट्सअपवर मला कधीही सांगा, फोन करून सांगा. त्याचं एक्सप्लेनेशन द्यायची जबाबदारी माझी आहे. ओके, सर्वांनी अभ्यास करा, पुढं कंटिन्यू आहे. ह्यातले अजून प्रॉब्लेम आहेत, नवीन पॉईंट आपण टॉपिक स्टार्ट करायचा आहे. नेक्स्ट टाईमला आपण काय करू, तो नेक्स्ट टॉपिक स्टार्ट करू. ओके, ह्यातले न्यूमेरिकल आहेत, ते न्यूमेरिकल सगळ्यात शेवटी घेतले. तुम्ही ज्याला माझ्या समोर याल, ज्या शिकवायला चालू कराल, त्यावेळी 100% तुमच्यासमोर न्यूमेरिकल मांडले जातील. ओके, टुडे टू स्टॉप हिअर. थँक्यू.